नमस्कार. सध्या विकासाच्या नावाखाली पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणावर ऱ्हास होतोय आणि यामुळेच अनेक दुर्मिळ वनस्पती नष्ट होत आहेत. आपला पश्चिम घाट अतिशय संपन्न असा आहे आणि त्या ठिकाणी अनेक वनस्पती आता नष्टप्राय होत आहेत. त्यातीलच एक मुकुट या वनस्पतीची माहिती आपण घेणार आहे. डॉक्टर अंकुर पटवर्धन यांनी आपल्या टेरेसवर ही वनस्पती जतन केलेली आहे, संवर्धन केलेले आहे. त्याविषयी आपण माहिती घेऊया. आपल्याकडे पश्चिम घाटात आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जैवविविधतेच्या दृष्टिकोनातनं हा संवेदनशील क्षेत्र आहे आणि इथे पशुपक्ष्यांची, प्राण्यांची अनेक प्रकारची विविधता आहे. आत्ता माझ्याकडे जे एक दुर्मिळ फूल फुललेलं आहे त्याचं नाव मराठीत मुकुट असं आहे आणि त्याचं वैशिष्ट्य म्हणजे ते पश्चिम घाटात एंडेमिक आहे, म्हणजे प्रदेशनिष्ठ आहे. ते पश्चिम घाट सोडून इतरत्र कुठेही आढळून येत नाही आणि ते धोकाग्रस्त सुद्धा आहे. त्याला मुख्य कारण ते आजकाल कमी दिसण्याचं म्हणजे हॅबिटॅट लॉस. आणि पूर्वी आपल्याकडनं ते बऱ्यापैकी रिपोर्टेड होतं, परंतु आता खूप ते दुर्मिळ झालेलं आहे. आम्ही जेव्हा जंगलातनं आमचा अभ्यास करायला वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असतो तेव्हा अनेक ठिकाणी आता डोंगरकडे हे निखळून येऊ नयेत म्हणून किंवा लँडस्लाईड होऊ नये म्हणून जाळ्या बसवण्याचं काम चालू असतं, की जे संरक्षणाच्या दृष्टिकोनातून आवश्यक सुद्धा आहे. परंतु अशाच एका ठिकाणी आम्हाला ते आढळून आलं आणि ते रस्त्याच्या कडेला असल्यामुळे नष्ट होण्याच्या मार्गावरती होतं. मग तेव्हा मनात असा विचार आला की यासारखी जी दुर्मिळ प्रदेशनिष्ठ वनस्पती आहेत त्या आपणच स्वतःहून थोडासा प्रयत्न करूयात त्यांना संरक्षण करण्याचा. आणि मग गेल्या ऑक्टोबरमध्ये आम्हाला ते सापडलं. तेव्हा त्याची कटिंग करून ते जगतंय का त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट देऊन ते वाढवायचा प्रयत्न केला आणि आज मला अतिशय आनंद होतोय की पहिल्यांदा त्याला फुलं आलेली आहेत बरोबर 1 वर्षानंतर. बर. आणि त्याचं वैशिष्ट्य काय सर? ते दिसायला त्याचं नाव मुकुट काय? त्याचं जर का आपण फुलाकडे नीट बघितलं तर आपल्याला एक तोंडासारखा त्याचा आकार दिसेल आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की याला पॉलिनेशन किंवा परागीभवन करायला विशिष्ट प्रकारच्या मधमाशा किंवा बंबलबीज आपल्याला लागतात आणि त्याच्यासाठी मग ते असेल तरच पुढची त्याची पुनरुज्जीवनाची प्रक्रिया. परागीभवन कसं होतं त्याच्यात? कुठे आहे ते? ओके. हे बघा, आता एक माशी उडतेच आहे याच्या भोवती. जर का आपण इथे बघितलं तर हा मुकुटासारखा थोडासा आकार आहे म्हणून त्याला मुकुट असं म्हणतात. आणि इथे खालच्या पाकळीवरती एक पिवळा अशी रेष आहे. ॲक्च्युली ही त्या सगळ्या मधमाशांना गाईड करते की आतमध्ये मध कुठे ठेवलेला आहे आणि मग या फुलाच्या इथे पाकळीवरती बसून हळूहळू मधमाशा इथनं आत जातात. आणि ही जी वरची पाकळी आहे, मी थोडीशी उघडतो, या वरच्या पाकळीच्या आतमध्ये मग त्याचे परागकण आहेत आणि मग ते मात्र त्या मधमाशी आत गेल्यानंतर त्याच्या पाठीवरती असे डस्ट होतात. आपल्याला माहिती आहे की पर्यावरणाचा ऱ्हास हा खूप वेगाने होतोय आणि त्यासाठी विविध प्रजाती वाचवण्यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजेत. हे फक्त वन खात्याचं वगैरे काम नाही, परंतु जागरूक नागरिकांनी सुद्धा त्याच्यामध्ये त्यांचं योगदान दिलं पाहिजे. मला वनस्पतीशास्त्राची आणि इकॉलॉजीची आवड असल्यामुळे मी असं ठरवलं की ज्या दुर्मिळ होत चाललेल्या आपल्याकडे वनस्पती आहेत त्या आपण मुद्दामून जोपासण्याचा प्रयत्न करूया आणि ते शास्त्रीय पद्धतीने ते करूया. मी साधारण जवळपास 50 दुर्मिळ वनस्पती स्पीशीज या माझ्या घरात वाढवायचा संकल्प केलेला आहे. त्यातल्या काही आपल्याला आत्ता इथे दिसतील. त्यातल्या काही दुर्मिळ आहेत, काही या फक्त पश्चिम घाटामध्ये आढळून येणाऱ्या पैकीसुद्धा आहेत. त्यातली एक म्हणजे पॅराकॅरियम. त्याला अतिशय सुंदर निळसर पांढऱ्या रंगाची फुलं येतात. पश्चिम घाटात आपल्याकडनं सगळीकडे ते आढळून येतं आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यामध्ये जी द्रव्य असतात ज्याला आपण अल्कलॉइड्स असं म्हणतो ते घेण्यासाठी याच्यावरती फुलपाखरं खूप प्रमाणात येतात. वनस्पतींच्या बिया गोळा करून किंवा कटिंग्स करून ते वाढवायचा प्रयत्न केलेला आहे. बदक फूल लावलेलं आहे. ॲसिस्टासिया नावाचं एक झुडूप आहे ते जोपासलेलं आहे. चवर नावाचं आहे ते लावलेलं आहे. असं वेगवेगळे दुर्मिळ आणि पश्चिम घाटातच आढळून आलेल्या
लावायचा प्रयत्न केला आहे, कारण सगळ्यांनीच आपला हातभार लावला पाहिजे. जसं जैवविविधतेच्या कीटकांच्या दृष्टिकोनातून महत्त्व आहे, तसं आहे त्याच्या जेनेटिक मटेरियल म्हणून जे आपण जर का बघितलं तरीही महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण जे मगाशी मुकुट बघितलं हे त्या म्हणजे कॅलाकॅन्थस ग्रँडिफ्लोरस असं ज्याला म्हणतात, हे एंडेमिक तर आहेच आहे, परंतु त्या प्रजातीतलं ते एकमेव आहे. त्यामुळे ते जर का नष्ट झालं तर मग पूर्णपणे त्याचं जिनोमच नष्ट होऊ शकतो. त्यामुळे म्हणूनही ते वाचवण्याची गरज आहे. अरे वा, धन्यवाद. थँक्यू.